नमस्कार मंडळी असं बोललं होतं की जे कष्ट प्रामाणिक असेल तर त्याला नक्कीच फळ भेटलं जातं. तर आज एक अशाच फळाची माहिती घेण्यासाठी जातो आहे गिरीज या ठिकाणी. गिरीज हे वसई या ठिकाणी आहे. आणि ताडगोळे म्हटलं तर रायगड ते पालघरच्या पट्ट्यामध्ये ताडगोळीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि थंडीच्या सीझन ते उन्हाळ्या सीझनमध्ये ताडगोळे तुम्हाला भरपूर प्रमाणात भेटत आहे. तर ताडगोळीचे खूप फायदे आहेत आपल्या शरीरासाठी. आपल्या शरीरातील पाण्याची पातळी स्थिर राहण्यासाठी ताडगोळे खाल्ले जातात, किंवा आपल्या पोटदुखी असेल किंवा पोट साफ होण्यासाठी ताडगोळे खाल्ले जातात. तर त्याचीच आज माहिती जाणून घेण्यासाठी आपण जातो आहे गिरीच्या या ठिकाणी पण जाणार आहेत. आणि पहिले ताडगोळे काढायला पण जाणार आहेत. आपण बंगली या ठिकाणी जाणार आहोत. तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद. तर आम्ही सकाळी 6:30 वाजता बंगली या ठिकाणी दुफाळवाडी या ठिकाणी ताडगोळे काढायला गेलो. सकाळी थंडी पण भरपूर होती, कारण इथे झाडे भरपूर असल्यामुळे इथे थंडी पण खूप होती. आणि वेगवेगळी शेती केली जाते इथे. केळीचे बागे, चिकू, पेरू, नारळीचे बागे, ताडगोळीचे बागे खूप होते. सो आता काकांच्या शेतावरती आलं, आणि काकांच्या शेतावरती आता ताडगोळे आहेत, ते ताडगोळे काढणार आहेत. आणि असे ताडगोळे झाडं आहेत बघा, भरपूर आहे. आणि वेळेची शेती आहे. ही कुठली काका? ही काय आहे? ड्रॅगन फ्रूट. आणि ते ड्रॅगन फ्रूट पण केलं ते मागेच. आणि असे ताडगोळे उतरले जातात. अजून आपल्याला ताडगोळे काढायचे आहेत. आणि भरपूर झाडं आहेत ताडगोळीची. आणि ताडगोळी झाडं बघितले ना तर पालघर पट्ट्यामध्ये भरपूर भेटतात. सो आता आपले ताडगोळे काढायला सुरुवात झालेली आहे. तर आज किती ताडगोळे काढायचे आपल्याला? किती झाडाचे ताडगोळे काढायचे आहेत? आज 15-16 झाड असतील. 15-16 झाडं काढायची. आणि तुम्ही संडेला काढतात की असं? दर शनिवार रविवार. दर शनिवार रविवार. ना मौसम झाला, थंडीचा माल चालू झाला ना हां, तर दरवर्षी फिक्स, म्हणजे महिन्यात रोज चालू. रोज चालू. आणि सीझनल तेवढा माल आपला खपतो का एका दिवसात? दिवसाला खपतो 5-6 हजार, 10 हजार. 5-6 हजार. आणि कुठे विकतात ह्या? गिरीत नाक्यावर. गिरीज नाक्यावर रस्त्यावरती. म्हणजे रस्त्याच्या शेजारी गिरीत इथे गिरीज तलाव या ठिकाणी विकला तो माल हा. आणि गिरीज तो आता दादा काढतो. आता पुढे आता पुढल्या पण झाडावरती जाऊया आपण ताडगोळ्याच्या. तिथे किती भेटतात बघूया. आता ह्या झाडावरती आपल्याला एवढे ताडगोळे भेटले आहेत. म्हणजे किती साधारण भेटतात ताडगोळे? ताडगोळ्यामध्ये 1 असते, 2 असतात, 3 असतात. कधी सांगू 4 शकत असतात. नाही. सांगू शकत नाही. सांगू शकत नाही. आता याच्यामध्ये बघा गेलं ना, हां, याच्यामध्ये 3 असतात, याचे 2 आहेत. हां, हे 3 असतात, त्याच्यात 2 निघतील, इकडे 1 निघेल. असं आहे. असं आहे. आणि आतमध्ये कसं असतं, म्हणजे पाण्यासारखं असतं ना ते? पाणी खायला. पाण्यासारखं असतं. पाणी गोड. आणि ते सालासकट खाल्लं तर डायबिटीज- डायबिटीजसाठी चांगलं असतं. औषधी. डॉक्टर लोक 5 देतात खायला. डॉक्टर लोक पण येतात. मग ताडगोळे आपल्याला माहीत नसतं. तर आपण आपण पुढल्या झाडावर जाऊया आणि तिकडे पण ताडगोळे काढूया. हां हां, भरपूर भेटतं ना. आणि आताच सध्या रेट जास्त आहे ना ताडगोळीचा. 150 रुपये डझन की डझन ना? परिश्रमाशिवाय काय भेटत नाही. तर आता आपण ताडगोळे काढायला जातोय. आणि ताडगोळे आहेत ते पालघर ते रायगडच्या पट्ट्यामध्ये खाऱ्या हवामध्ये जास्त भेटतात. आणि इथे झाडं आहेत, तुम्ही तुमच्या गावामध्ये लावलं तर येणार नाही ते, कारण ते विशिष्ट त्याला तसं वातावरण लागतं. तर आता आपण ताडगोळे काढायला बंगली या ठिकाणी आलो आहे. बंगली या ठिकाणी एका वाडीमध्ये आहोत. तर दुफाळवाडी म्हणून वाडी आहे ती. तर इथे ताडगोळीची म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे शेती केली जातात. तर ताडगोळी झाडं पण आहे, माडाची पण झाडं आहेत, ड्रॅगन फ्रूट आहेत, परत चिकू, पेरू असे वेगवेगळी झाडं पण आहेत. हे बघा पाठी बघा. सो दादाने पुढे गेलाय, आपण पण जाऊया आणि माहिती घेऊया. कारण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन तिथली माहिती घ्यायला पण एक आनंद असतो, तो वेगळा असतो. तर माझा पण प्रयत्न आहे त्यांच्यासोबत कनेक्टेड होतो या यूट्यूबच्या माध्यमातून. तर आता ह्या झाडावरती भरपूर आहेत, सगळे जमले ते बघा. दादा सांगतो याच्यावरती भरपूर त्यांची आज 35 ताडाचे झाडं आहेत. ते 35 ताडाची झाडांचे ना ताडगोळे काढायचे आहेत आपल्याला, आणि ते विकायचे पण आहेत आजच्या दिवसामध्ये. तर तुम्हाला ताडगोळे पाहिजे ना तर नक्की संपर्क करा. तर चला ताडगोळे काढूया. आणि विकायला ताई बसणार आहे, तर त्याच्यासोबत पण आपण
ते माहिती घेणार आहोत कशा विकल्या जातात आणि कसा या ठिकाणी व्यवसाय केला जातो त्याची पण माहिती घेऊया आपण. सो आता ताडगोळे उतरवत आहेत. असे ताडगोळे उतरले जातात आणि त्याच्यामध्ये ताडगोळे झाले त्याच्यामध्ये 4-5 डझन गोळा निघेल. 4-5 हां काका हे वरून टाकले तर नारळासारखे फुटतात फुटतात. त्याच्यामध्ये हां डायबिटीज औषध ताडगोळे. हे मोठे आहेत ताडगोळे आता. हां एकदम कवले कवळे आहेत. खायला चांगले. कवळे आणि दून असतं याच्यावर फरक असतो. पाणी खायचे. दून असले तर जून घेत नाही. दून घेत ना म्हणजे कवळे असतात तेच घेतात. जून घेत नाही मी. हे मोठे आहेत हो. याच्यामध्ये भरपूर निघते असं वाटतं. येतात आणि खायला चांगले येतात. चांगले आहेत. मोठा मी जून घेत नाही. दून घेत ना म्हणजे कवळेच विकतात कवळे तुम्ही. येतात. मग दादाकडे तुम्हाला असे ताडगोळे भेटतात आणि ताडगोळे असे असतात 3-4 डझन निघेल. 3-4 डझन निघतील. ह्या झाडावरती भरपूर नुकसान झालं दादाचं कारण उंदरांनी खालाय बघा. अशा प्रकारे खातात ते त्यामुळे ते नुकसान भरपूर होते बघा. आतमध्ये होतं ना सगळं खाऊन टाकलं. झूम करून दाखव तुम्हाला. आणि हे कवर असतं ना हे म्हणजे आवरण असतं ते काढलं जातं आणि आतमध्ये असे ते हे असतात ताडगोळे असतात त्याच्या आतमध्ये तर ते विकले जातात. पाणी प्यायचं नाही बघा. हा याच्या पाणी पित नाही ना ताडगोळ्यावरती. नाही पित. पाणी प्यायचं नाही. पाणी पियाचं नसतं आणि कोणाकोणाला पचन होतं कोणाकोणाला अपचन पण होतं. त्यामुळे असं ताडगोळे तुम्ही ज्यांना आवडतात त्यांनी खा पण जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर कुठे भेटतील ताडगोळे असे तर तुम्ही ताडगोळे खा कारण हे ताडगोळे खाल्याने खूप फायदे आहेत आणि कुठलं याच्यात केमिकल वगैरे काय नाही आहे त्यामुळे ते ऑर्गॅनिक आहे आणि हे खाऱ्या पट्ट्यामध्ये तुम्हाला भेटणार. सो आता आम्ही चाललो आहे सगळे एकत्र करले आहेत तिकडे पुढे आणि तिकडे आता घेऊन जातोय आपण. पुढे आम्ही ढीग मारले ह्या ताडगोळ्यांचा तर ताडगोळ्यांचा तिथे ढीग होती ते आपली रिक्षा पण येणार आहे तर रिक्षामध्ये भरून आम्ही मार्केटला जाणार आहोत गिरीज मार्केटला विकायला आणि तिकडे ताई विकायला बसते आणि तो दिवसभर हा माल आहे तो विकला जातो आणि याला खूप मागणी असते या ताडगोळ्यांना आणि खूप खायला पण खूप चांगलं असतं. मस्त एकदम पाण्यासारखं लागतं एकदम. नारळाचं खोबरं कसं असतं म्हणजे शहाळ असतं त्याच्यासारखं असतं आणि तुम्ही नक्की ताडगोळे जर भेटले तुम्हाला खायला तर नक्की खा कारण ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. सो आता बघा मस्त वाटतंय ना इकडे मस्त गावासारखं फील वाटतंय ना. चला आपण आपल्या पुढे व्हिडिओ पण करायचे. जायचं आहे का आता जायचं आहे दुसरीकडे जायचं आहे ना. तर आता आम्ही ताडगोळे काढून झालेले आहेत. आता आपली रिक्षा येणार आणि रिक्षाने आता घेऊन जाणार आहेत विकायला. चला तर आपण आता पुढे जाऊया आणि असे ताडगोळे उतरले जातात आणि तुम्हाला आता प्रत्यक्ष बघितलं असेल की ताडगोळे कसे उतरतात कारण की जर ते पडले जमिनीवरती तर ते फुटणार म्हणजे नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे प्रमाण जास्त आहे आणि ते उंदीर पण ते ताडगोळे खातात. तर चला तर मग आपण आता ताडगोळे विकायला जातात ताई तिथे बसतात त्या ठिकाणी जाऊया आता. तर आता आपण भुईगाव गिरीज रोड या ठिकाणी आहोत आणि ताई आहे ती गिरीज नाका या ठिकाणी ताडगोळे विकायला बसते आणि तुम्ही अशा व्यवसाय करून ताडगोळे घ्या की ज्याच्यावर त्यांचं घर चालतं आणि हा सीझन वाईज व्यवसाय आहे आणि ताई आहे ती आज दुपारपर्यंत या ठिकाणी बसणार आहे कारण जे एवढे ताडगोळे काढले ते तेवढे विकले जाणार आहे त्यांचे ताडगोळे. चला तर आज त्यांच्याकडून माहिती होईल. प्रत्येक फळाला किंमत असते पण ही किंमत आपल्याला जेव्हा कळते तेव्हा आपण घेतो. तर आता आपण गिरीज भुईगाव या रोडला आहोत आणि या रोडला ताई आहेत ते ताडगोळे विकते. ताडगोळे असे असतात आणि रायगड ते पालघरच्या पट्ट्यामध्ये ताडगोळे मिळण्याचे प्रमाण खूप आहे कारण या ठिकाणी खारी हवा आहे. तर ताईकडून त्याची माहिती घेऊया कारण ताडगोळे कसे असतात कसे फायदेशीर आहेत. तर ताई तुम्ही किती वर्षापासून हे ताडगोळे विकता? मी तर आताच 8 वर्ष झाले मी गोले विकते. हां त्याच्या अगोदर माझे सासरे विकायचे सासऱ्यांचे पप्पा विकायचे म्हणजे 3 पिढ्या गेल्या ताडगोळ्यामध्ये. 3 पिढ्या गेल्या. 3 पिढ्या आमच्या तुम्हाला ताडगोळे. अशी काय लाज असे वाटत नाही काय ते विकताना असं काय हां म्हणजे लाज वगैरे काय असतं म्हणजे याच्यात लाजायचं कशाला आपलं स्वतःचं कष्टाचं काम आहे. कष्टाचं काम मग आपण याच्यामध्ये कशाला लाजायचं. आपण स्वतःचं आपण स्वतः काम करून खातो. थोडी दुसऱ्याचं लाज कोणाला वाटते जी चोरी करतात त्यांना लाज वाटते. आपल्याला कशाला लाज वाटायला पाहिजे. ताईचे कष्ट प्रामाणिक आहे प्रामाणिक कष्टामध्ये ती मेहनत घेते आणि ताई अशा प्रकारचे ताडगोळे आहेत ते
सोलते म्हणजे आणि काढते आणि विकले जातात. ताई ताडगोळे किती रुपयाला आहे सध्या, रेट काय आहे? सध्या आता थंडीचा भाव आहे ना, माल कमी आहे त्याच्यामुळे 150-200 रुपये रेट चालू आहे. जर तुम्ही इथे घ्यायला आले ना तर मी कमी भाव करून थोडे वाढी गोले करून असे देते मी. सध्या म्हणजे लहान मोठी साईजचं काय आहे काय? लाईन मोठी म्हणजे आता जर या टायमाला घ्यायला गेले ना हा. तर लहानची किंमत 150 रुपये डझन आहे, मोठ्याची किंमत 200 रुपये. पण मी सेम देते, सगळे बारीक मोठे मिक्स करून 150 रुपये डझननी देते. 150 रुपये डझन. हा, आणि आता मला तसं थंडीचा कमी आहे म्हणून तुम्हाला भाव वाढी आहे. भाव हा, मग मार्चच्या नंतर, मार्च मध्ये कसं सीझन चालू होते ना, हा. मग तुम्हाला हेच गोले 120, 100, 90, 80 असे म्हणजे जसं तुम्ही घ्याल तसं तुम्हाला भाव कमी करत करत देते. पण ताडगोळे बघितले ना तर प्रत्येक शहरामध्ये भेटत नाही. हा, भेट आपले रायगड ते पालघर मध्ये भेटतात. ते त्यांचे जे आपण दुसऱ्याकडून घेतो ना, जर घ्यायचंच असले ना हा. तर असे अख्खे जे काढून देतात ना ह्याच्यातून हा. तेच घ्यायचे असतात. हे फ्रेश असतात Fresh माल. असतात. हा, आणि जे लोक असतात ना, हे ठेवलेले माल असते ना, त्यांच्याकडे ताडगोळे हा. असतात, ते पाण्यात ठेवून आणि देतात. ते कसे पाण्यात ठेवल्यावरती मग ते जास्त दिवस राहिले का मग याच्यामध्ये असं जंतू वगैरे पकडतात आणि मग ते खाल्यानंतर आपल्याला त्रास होतो. जसं जुलाब झाले, पोटदुखी झालं, हा. याचे त्रास होतात. आणि आपण असे फ्रेश काढतो आणि फ्रेश देतो ना, मग हा. काय फरक नाही पडत. म्हणजे ते कसं चांगलं असते. चांगलं. मग तुम्ही घ्यायचं असलं ना, का जे काढणारा माणूस असतो ना त्याच्याकडून काढून फ्रेश घ्यायचे. हा, आणि हे आपल्या शरीरासाठी काय काय फायदेशीर असतात? हे डायबिटीजसाठी पण चांगलं आहे, पोटदुखीसाठी चांगलं आहे, आणि आजारी माणसासाठी चांगलं आहे, बारीक पोरांना चांगलं आहे, प्रेग्नेंट बायकांना चांगलं आहे. ते म्हणजे एकदम थंड असते पोटासाठी. थंड. गरमीमध्ये तर खायचं असते. त्यामध्ये पाणी असतं काय? पाणी असते ना त्याच्यामध्ये, पाणी असते. आणि ते जेवढं पाणी त्याच्यात असते ना तेवढं थंडावासाठी चांगलं असतं ते. चांगलं असतं. हा, आणि हे खाले ना का याच्यावरती पाणी नाही प्यायचं. कसं हे पण थंडी असतात आणि पाणी पण थंड असते ना थंडीच्या टायमाला. मग थंडीच्या टायमाला थोडंसं थंड खाल्लं का मग कसं नुकसान होते. नुकसान. मग थंडीच्या टायमाला जास्त खाल्लं तरी पाणी नाही प्यायचं. आणि गरमीच्या टायमाला कसं खाल्लेलं उलट एकदम चांगलं असतं, उत्तम एकदम. गरमीच्या मग ते- टायमाला पोटाला एकदम थंड हवा देते. मग एका याच्यामध्ये किती निघतात ताडगोळे? 3 पीस निघतात. 3 पीस निघतात. हा, बघा तुम्हाला दाखवते. आणि याच्यामध्ये असं हे असे निघतात ना, तुम्हाला दाखवते. दाखव जरा. तर ताई आता हे ताडगोळे काढून दाखवते. अशा प्रकारे ताडगोळे, असे 3 पीस असतात. असे 3 पीस असतात. त्या बघा असे काढायचे. असे काढायचे. ताई काढून दाखवते. अशा प्रकारचे 3 असतात. एवढ्या मोठ्या फळामध्ये 3च भेटतात. मग 3 पण भेटतात, 4 पण असे? नाही, 3 असतात, 2 असतात, 1 असतात. आता याच्यामध्ये 2 पीस फक्त. याच्यामध्ये 2 असणार. याच्यामध्ये 2 पीस निघतात. साईज प्रमाणे असते का त्याच्या? हा, 2, 3. पण 3 पेक्षा कधी जास्त निघला तर एखादा 4 निघले तर, नाही तर नाही. नाहीतर असे 2 नाही तर 3च. हा, 2, 3, 1. पण ह्याला ताडगोळ्याला गिऱ्हाईक आहे का इकडे? गिराक येते ना. आता मी कशी दरवर्षी विकते ना या टायमिंगला. मग काही जे बघणारे असतात ना त्यांना माहिती आहे यो टायमिंग. आणि माझ्याकडे ठराविक गिराईक आहेत दरवर्षी. म्हणजे जे येणारे आहेत ना हा. ते माझ्याकडूनच घेतात, दुसऱ्या कोणाकडून घेत नाही. आणि जर त्यांना जर दुसरा कोण असतो ना, नाही नाही काढले तुमचे कॉल करशील, हां यांच्याकडे काढून देते, मग तिथे काढून पाहिजे पैसे द्यायचे. हां हां हां. म्हणजे दरवर्षी जी गिऱ्हाईक आहे तुमची ती बांधलेली हा, आहे? बांधलेले गिरायक आहेत ना हा. ते फक्त माझ्याकडून घेऊन जातात. कारण का काही लोक कसे फसवून देतात, कडक गोला देतात किंवा हा. फुटलेला टाकून देतात किंवा लाल पडलेले देतात किंवा अख्खा दिवसाचे वरलेले गोले देतात, असे फसवून देतात. हा. म्हणून आम्ही कसे जे आमच्याकडे ठराविक गिरायक आहेत ना, त्या माझ्याकडून कसे घेऊन जातात, आले ना हा. का ते फोन करून सांगतील का मला एवढा गोला पाहिजे. मग त्यांनी जेवढे ऑर्डर टाकून दिली ना तेवढे गोले, मग त्यांचे गोले काढून ना सांगायचं का एवढ्या टायमात तुम्हाला भेटतील. मग त्या टायमाला त्यांचे पॅकिंग करून बाजूला ठेवून द्यायचे. चांगले गोले फ्रेश काढून ना पॅकिंग करून ठेवायची. मग ते आले ना का पैसे देऊन घेऊन जातात. जसे पाहिजे तसे, जसे 150 रुपये डझननी पाहिजे असतील, 200 रुपये डझननी म्हणजे असेल तसं, म्हणजे त्यांना मग आम्ही कमी करून ना देतो. कमी वाढी जास्त घेतले ना का मग कमी करून देतो. तर तुम्हाला ताडगोळे पाहिजे असेल तर ही नीता ताई आहे, ती या ठिकाणी बसते, भोईगाव रोडलाच बसते. तर त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. आणि ताई आहे ती रस्त्याच्या शेजारीच असे बघा ताडगोळे सोलते ती आणि ताडगोळे काढते. आणि असे सध्या 150 रुपये डझन. होलसेलमध्ये पाहिजे तर होलसेलमध्ये पण तुम्हाला भेटतील ताडगोळे. सध्या ही थंडीचा सीझन आहे त्यामुळे ताडगोळे कमी प्रमाणात भेटत आहेत, त्यामुळे थोडासा रेट आहे. उन्हाळ्यामध्ये गेला तर तुम्हाला 80 रुपये 90 रुपये डझनला भेटतील.
ताई आता ताडगोळे आता दिवसभर तुम्ही इथे बसतात ना? नाही लगेच माल संपतो. संपतोय. लवकर म्हणजे जास्तीत जास्त 12, 12:30, 1 वाजेपर्यंत 1-1:30 वाजेपर्यंत माल संपून जातो लगेच. 1-1:30 वाजता. जास्त नाही राहत, लगेच संपतात. म्हणजे एक माणूस 2-2, 3-3 डझन घेऊन जाते. बोला फ्रेश काढून देतो ना तर मग लगेच ते थांबत नाही, लगेच घेऊन जातो. आणि जास्त वेळ थांबत पण नाही, लगेच संपतात. फक्त सीझनमध्ये माल असतो ना तो संध्याकाळपर्यंत असतो. आता या टायमाला नसते. नंतर म्हणजे मार्केटमध्ये सध्या आता ताडगोळे कमी प्रमाणात आहे. त्यामुळे ताईचा माल आहे तो नीताताईचा तो माल दुपारपर्यंत संपतो. म्हणजे सकाळी किती वाजता येता तुम्ही? सकाळी मी 9 वाजेपर्यंत येते. 9 वाजेपर्यंत, 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. सध्या तरी 2 वाजेपर्यंत माल संपतो. तर तुम्हाला यायचं असेल तर जास्तीत जास्त सकाळी येण्याचा प्रयत्न करा, कारण उन्हाळ्यामध्ये ती दिवसभर असते. तर अशा प्रकारचे ताडगोळे आहेत. ते ताडगोळे काढले आहेत त्याने. त्यांची मुलगी आहे ती ताडगोळ्याची साल आहे ती आपल्या पिशवीमध्ये भरते. तुमच्या आयुष्यातला असा एक क्षण सांगा की तुम्ही म्हणजे व्यवसाय तुमचा बंद राहिलेला असा कोणता तुमचा क्षण आहे, तुमचा असा कोणता काळ आहे तुमचा? आमचा असा टायमिंग कधी आला, त्या टायमाला आमचं लॉकडाऊन होतं ना, त्या टायमाला असं टायमिंग आलेलं का म्हणजे एवढा माल करायचा का, एवढा आता आपण पैसे भरलेत. एक झाड आम्ही घ्यायला गेलो तर 400-500 रुपये झाड पडतो आणि माल आम्हाला फक्त कधी वर्षातून 3 टाईम माल भेटते आम्हाला. नाही एवढा मग आता ही थंडीच्या टायमाला ठीक आहे, पण गरमीच्या टायमाला भरपूर माल असतो. आणि लॉकडाऊनच्या टायमाला फक्त सकाळी तर 9 वाजेपर्यंत बसायला सांगायचे, बाकीचा माल नगरपालिका उचलून न्यायची. त्या टायमाला भरपूर म्हणजे टेन्शन झालं. मग आम्ही करायचं काय, मग आम्ही काय करायचो, सकाळी रात्री संध्याकाळी टायमाला माल पाडून ठेवायचो. 3 वाजता दुपारी माल पाडला ना का मग 6 वाजेपर्यंत माल पाडून ठेवायचो. रात्री 2ला 3ला उठून माल काढायचो, पॅकिंग करायचो. मग कधी सनसिटी रोडला, कधी म्हणजे कुठे जिथे वाटेल तिथे रोडवरती आम्ही माल विकून टाकतो. जसं असेल तसं, असं 50 रुपये डझन, 60 रुपये डझन, जसं असेल तसं. असं म्हणजे त्या टायमाला आम्ही भरपूर लॉसमध्ये गेलो. लॉकडाऊनमध्ये जाम लॉसमध्ये गेलो. म्हणजे जेवढे आम्ही पैसे तिथे भरले ना झाडांचे ते पण नाही आम्हाला वसूल झाले. म्हणजे प्रत्येक काळ असतो तो. त्या लॉकडाऊनमध्ये आम्ही भरपूर लॉसमध्ये गेलो. आम्हाला म्हणजे काहीच नाही भेटलं त्या टायमाला. तर तुम्ही अशा व्यवसायाकडून तुम्ही हे ताडगोळे घ्या, त्यांच्यावरती त्यांचं घर चालतं. आणि ताईचे कष्ट प्रामाणिक, आणि त्या प्रामाणिक असल्यामुळे कष्ट त्या फळाला पण तेवढीच किंमत आहे, कारण त्यांचं घर हे ह्या ताडगोळ्यावरतीच चालतं. तुम्ही आता रस्त्या शेजारी हा व्यवसाय करता, तुम्हाला अशी भीती कशी वाटत नाही? भीती कसली वाटायची? आम्ही ना याच्यामध्ये बसायचो लॉकडाऊनमध्ये ना, तेव्हा आम्हाला भीती होती थोडी. म्हणजे ते बोंब मारायचे ना का 9 वाजेपर्यंत फक्त बसायचं, त्याच्यानंतर बसायचं नाही. त्या टायमाला बोंब मारायचे आम्हाला. तर आम्ही त्या टायमाला त्यांनी सांगितलं तुम्हाला बसायचं असेल तर फ्रूट लायसन्स काढून मग बसा. तर मग आमचे नातेवाईक आहेत ना, मग त्यांच्याकडून मग आम्ही फ्रूट लायसन्स काढून ठेवला. मग आता आम्हाला भीती नाही. तर ताईकडून आपण हे ताडगोळे घेतले. ताई तुम्ही कधी कधी बसता? आता हे थंडीमध्ये थोडं माल कमी आहे ना, म्हणून काय नाही. पण थोडं कधी म्हणजे असतं? रविवार शनिवार जसं असेल ना तसं बसतो. आणि मग मार्चच्या नंतर जेव्हा सीझन चालू झालं ना, तर मार्च पासून तर जून पर्यंत रोज बसतो. मार्च पासून तुम्ही रोज बसणार तुम्ही? जून पर्यंत रोज बसलेलो असतो. ताई तुम्ही जेवण किती म्हणजे सकाळी किती वाजता उठता तुम्ही? आणि ते जेवण आम्ही कधी टाइम झाला ना, कधी माणसं नाही आली ना तर मी त्यांच्यासोबत जाते. म्हणजे माल काढायला जातात ना, माल काढावं लागतं. सकाळी जातात ते 6 वाजता. मग जर आमचं टायमिंग नाही, जेवणाचं टायमिंग नाही, जेवणाचं टायमिंग नाही. जर नाश्ता करत असला तर दुपार म्हणजे 10-10:30ला वडापाव खाऊनच राहतो. मग डायरेक्ट जेवण आमचं संध्याकाळी जेवण करता. डायरेक्ट दिवस तुमचा इथेच जातो ना, दिवस जेवण सकाळी करायला दिवस टाइमच नाही भेटत. जेवण करायला कसं टायमिंग भेटणार काय. परत आता 2 पैसे आपले कर्ज काढतो आम्ही माडांसाठी, माड घ्यायसाठी कर्ज काढतो. आता 30 माडं 40 माडं एकदाच घेतात ना, मग 18,000, 15,000, 10,000, 12,000 जशी माडं म्हणजे एकदाच भेटले ना का मग तेवढे पैसे त्यांना द्यायला लागतात. मग आम्ही कर्ज काढून ना मग माडाचे पैसे भरतो. आणि मग जर आपणच खायला प्यायचे मागे लागलो तर मग कर्ज कसं घालायचं? मग आपल्याला पण काय फायदा भेटला पाहिजे का नाही, म्हणून आम्ही भूक मारतो आणि ज्या टायमाला असं बसून ना मग हे करतो. म्हणजे आम्ही त्या जेव्हा बसले नाही का मग आमचं म्हणजे जेवणावर पण लक्ष नाही राहत. जेवणावर पण लक्ष नाही आमचं, कारण व्यवसाय महत्वाचा आहे. व्यवसाय वाढवला तर आपल्याला 2 पैसे भेटतील. असं आहे आमचं. आम्ही भूक मारून आणि हे करतो म्हणजे 2 पैसे भेटावे करून, कर्ज मुक्त व्हावं करून, म्हणून आम्ही जेवणावर पण लक्ष नाही देत. अशा प्रकारे ताडगोळे असे काढले जातात आणि ताडगोळ्याचे खूप फायदे पण आहेत.
सो आपण नीताताईजवळ आलो. नीताताईजवळ हे ताडगोळे आहे, ते ताडगोळ्याची माहिती पण घेतली आणि खूप फायदेशीर आहे. आणि अशा व्यावसायिकांकडून घ्या तुम्ही की त्यांच्यावर त्यांचं घर चालतं. तर बुळीगाव रोड जवळच आपल्या ही ताई ताडगोळे विकायला बसते. खरंच त्यांना भेटून पण बरं वाटलं, त्यांच्याशी गप्पा पण मारल्या आणि माहिती पण घेतली. जर तुम्हाला ताडगोळे पाहिजे असेल तर नक्कीच घ्या तुम्ही. आणि तुम्हाला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला या यूट्यूबच्या माध्यमातून शेअर करीनच. जर हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच माझ्या चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.